नमस्कार. आज आपण मालवणी पद्धतीचं चिकन बनवणार आहोत. मी आता ताजा गरम मसाला काढणार आहे. तर हे तीळ आहेत, खसखस, धने, बडीशेप, जावित्री, चक्रीफूल, काळी मिरी, लवंग, शाई जिरं, काळं जिरं, दालचिनी, वेलची, जाडी वेलची, दगडफूल आणि हे अर्ध जायफळ. हे सगळं आता मी भाजून घेणार आणि मिक्सरला लावणार. ही एक वाटी ओलं खोबरं आहे. हे सुकं खोबरं आहे, थोडं तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या. आणि हे 2 कांदे आहेत. हे आता मी सगळं भाजून घेणार आहे आणि मिक्सरला लावणार. हा स्लो गॅसवर गरम मसाला भाजून घेते. आणि हे तीळ आणि खसखस नंतर टाकायचं. झालं. हा असं जरा परतून घ्यायचा. खसखस आणि तीळ वाजायला लागले ना की गॅस बंद करायचा. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं, पेस्ट करायची बारीक. कांदा, कढीपत्ता थोडा हे करते, थोडा फोडणीला जरा भाजून घेते लालसर होईपर्यंत. थोडंसं आलं टाकते मी. आलं लसणाची पेस्ट आहे, थोडी तेलात परतून घेते. आणि हा 2 चमचे, 1 चमचा लावून ठेवला होता मसाला. आणि हळद, मीठ आणि आल्या लसणाची पेस्ट लावून ठेवली होती थोडं, अर्धा तास. आणि हा थोडा मसाला आता ह्याच्या तेलात टाकते, 2 चमचे. जसा मसाला तिखट असेल त्या हिशोबाने टाकायचा आपण. एक चमचा ह्याला चिकनला लावून घेतलंय. आता हे चिकन अर्धा तास लावून ठेवलं होतं ते आता याच्यात जरा परतून घ्यायचं तेलात. चांगलं असं परतून घ्यायचं चिकनला. परतून घेतलं मी आणि झाकून ठेवते. जरा गरम पाणी घातलं आणि आता याला झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर शिजायला ठेवायचं. असं झाकणातच पाणी ठेवायचं आणि पाहिजे तेवढं ओतायचं. ह्याच्यावरच पाणी ठेवणार मी. ह्याच्यावर पाणी ठेवणार आणि तेच नंतर गरम झालं की ओतणार आतमध्ये. बारीक गॅस केला की जरा चांगलं हे होते, शिजते आणि रश्याला पण चव लागते. हे गरम मसाल्याची आपण पेस्ट केली होती ती 2 चमचे टाकते. मालवणी वाटण. आता मटण शिजलंय, चिकन शिजलंय ना, नंतर टाकायचं आहे. आणि खोबरं आणि गरम मसाला टाकला ना का एक उकळी आली की गॅस बंद करायचा. मला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं पाणी टाका. आता मी हे गरम पाणी टाकते त्याच्यात. हे गरम पाणी. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं टाकायचं पाणी. एक उकळी आली की गॅस बंद करायचा. हे आता जरा झाकण ठेवायचं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.